अरे आलू आलू याची किती पुरवता पिक्चर काढा पिक्चर डायरेक्टर नाव सुद्धा टाकले पिक्चर काय थिएटरला 7-8 मुली चौकले 7-8 मुली चौकले पिक्चर मग एक सांगूया तू ते पिक्चर काढते कसं इंग्लिश का हिंदी कोकणी पिक्चर आणि 7-8 महिने चौकले पागतेच ना चौला नावाची पिक्चरा नाव मोरी ए मोरी नुसत्या नाव ते मोरी तू इसवण बी किता दोनोना इसवण मधून दोन्ही तू पिक्चर हिस्टोरिकल जातले मोरी मिळण्यासारखी हॉरर अबे तू हॉरर पिक्चर ती इंग्लिश जॉस मुक्ते पिक्चर चेले होई ते जॉस सांगते हॉरर पण दाखवलं ते इंग्लिश पिक्चर आहे मोरी मुंच्या हाताली होय मुंगे पती मुंगे पिक्चर आहे मोरी त्याला चौकले त्याला ठरवून तुम्ही पिक्चर चौकले पण तू इथे हे भाषे दाखवताय पिक्चर दाखवत असं हे भाषे दाखवतो हे भाषे करू माझी एक हिरो एळीचे मुलगा हिरो मोरी नृत्य असं येतात शिंपू शाळेत असं वैर जातात आणि हिरोच्या पायात काचकुल करतात हिरो राग येतात तुम्ही निधन राहून नृत्य करतात मोरी आणि ते नाका होण्या येतात नाका तो असतो हिरो गीत करता काय कुठं बसता हिरो राग येतो चुईताय मोरी काढतात दोरीला जाऊन मोरी गीत करता हिरो राग आणि उतका जातात मोरी गेली आणि हिरो गेली जोडली उतका वाईट नाचताय ती बाई सगळं येईल रोग राम चुईताय केसो बाई नाही पडा सुरी जातात मोरी माझा पिक्चर फोटोले पिक्चर शिवर तुका फोटोले अरे तुका सोगली आयडिया मोरी आपण आयस कोणा घेतो मोरी मुंशी हलवा एरी सगळी मांगली असायचं त्या शेप जाम खातू तर विकता हिरो राजा सुरी जाता उतका म्हणता चाकू बड्या सुरी जाता मोरी हांदा मारता गारा बघी जाता आणि मोरी आंबट टिकून हात ऐसे नकली त्याला वाईट नाही बोली हा आंबट टिकून करे घरा पावा हाय तू सगळे फॅमिली आखी बोलले एक नंबर ही बोली आता स्टोरी करून जाऊन गेली थोडी डायलॉग ग्रुप असे मग डायलॉग आला मला कादरखाना मिळाला स्वतःला तिथे आलू तू बहुत तुझे फ्रेंड हा बोलू आणि तू किती काय कादरखाना मध्ये डायलॉग ग्रुप आयता मोका डायलॉग नाही तुका डायलॉग आहे कोणता नाही डायलॉग बोल तो आमरे कोण यास डायलॉग नंबर 1 ए बेईमान मुलछा मग म्हणाली ना डायलॉग ए बेईमान मुलछा तू जाय दिसाची किमसा घरात येणार तू रात जातो किमसा घरात येतात रे आणि तू जाण ती दिसाची किमसा खुईला टाकती त्याला बेमान मुंशा ती दिसाची किमसा सोगली खुई येतात रे ती बिर्ला कामा माहिती आहे मुलगी सिरियस ना आणि बाग नामून सांगत आहे आणि किमसा सिरियस पण तुझी पाय दिली सारखा हिट डायलॉग हा दुसरा पुढे याच डायलॉगचे पिक्चर छोटं नाही हात पडू नाही डायलॉग नंबर 2 अरे मुंशा जाणा जा कापूस वाऱ्या उडता रे पण त्याच कापसान केलेलं कुलच्या वाऱ्या उगवणार आहे आणि तुम्ही जर तो कुलच्या उगवलं झाल्यावर किती जाते असले ते जाते असणार रे सगळे मुली दिल्लो असलेले वाऱ्याचे उगता असले पेट मुरमत असले पुरे जसं डायलॉग आहे पिक्चर एक टिकरा 7-8 वर्ष चलतो नाही पिक्चर आता या पिक्चर रिलीज झाली थोडे फायनान्स प्रॉब्लेम हा फायनान्स पासून किती पिक्चर तू किती कसं कॉन्ट्रॅक्टर आहे सा हमरे